नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे आपलं ब्राईट ब्युटी टेस्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण रोजच वेगवेगळ्या प्रकारचे भजे किंवा वडे खातो. आज आपण त्यापेक्षा वेगळे स्वादिष्ट आणि आरोग्यालाही पौष्टिक असणारे असे मुगाचे वडे बघणार आहोत. आणि त्याच सोबत आपण दह्याचा वेगळा प्रकार म्हणजे चमचमीत असं दही बघणार आहोत. आज आपण त्या मुगवड्यासोबतच एक दह्याचा असा प्रकार बघणार आहोत की त्याच्यासोबत ते मुगवडे अधिकच भन्नाट लागतील. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. मुगवडे बनवण्यासाठी आपण घेणार आहोत 2 वाटी मुगाची डाळ. ती आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि ती साधारणतः 2 ते 2.5 तास आपल्याला भिजत घालायची आहे. डाळ इथे भिजते तोपर्यंत आपण घेणार आहोत 2 वाटी दही आणि ते आपण व्यवस्थित फेटून घेणार आहोत. एकसारखं फेटून घेऊयात. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपण इथे जे दही घेणार आहोत ते घट्टसर आणि आंबटच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 ग्लास पाणी आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही घेतलेलं दही जर जास्त घट्ट असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं वाढवू शकता आणि ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत 3 ते 4 चमचे साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. दही जर जास्त आंबट असेल तर तुम्ही जास्त साखर त्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत पाऊण चमचा मीठ आणि हे सर्व परत एकदा आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर हे दही आपण अधिक चविष्ट बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटण यामध्ये टाकायचं आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 लाल तिखट सुक्या मिरच्या. त्यानंतर कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून चिरून घेणार आहोत. आलं आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच. 1 चमचा आपण धने घेणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे. तर यामध्ये ही कोथिंबीर सोडून आपण बाकी सर्व व्यवस्थित वाटून घेणार आहोत. यामध्ये आपण ते वाटण ॲड करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही 1 किंवा 2 मिरची घेतली तरी चालेल. तर हे वाटण आपण यात ॲड केलंय. यानंतर आपण यात ॲड करणार आहोत चिरून घेतलेली कोथिंबीर आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा याला किती छान रंग आला आहे. कोथिंबीरीचा हिरवा छान रंग दिसतोय आणि मिरचीमुळे लाल. तर असं लाल, हिरवा आणि पांढरं दिसायलाही छान दिसतं आणि याची चव तर एकदमच स्वादिष्ट. आता हे आपण फ्रीजमध्ये 2 ते 3 तास ठेवून द्यायचे थंड होण्यासाठी. 2-2.5 तासांनंतर आपली डाळ ही व्यवस्थित भिजलेली आहे. यातील पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ अशीच पाणी न टाकता किंवा टाकलं तरी अगदी थोड्याशा प्रमाणात टाकून मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता आपण येथे घेणार आहोत 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि चिरून घेणार आहोत. आता यामध्ये कोथिंबीर सोडून आपण बाकी सर्व व्यवस्थित वाटून घेणार आहोत. आणि हे जे वाटण आहे ते आपण जे डाळ वाटली आहे त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर हे वाटण आपण त्यात ॲड करतोय आणि त्याच सोबत आपल्याला चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चिमूटभर सोडा. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे एकत्र करताना आपण पाहू शकता की हे जे आपण वाटण केलं होतं त्यामध्ये आपण जास्त पाणी ॲड केलं नव्हतं. तर आता वडे होतील किंवा भजे होतील इतपतच आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून ते जास्त पातळ पण होणार नाही आणि घट्टही राहणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे जे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचे। तर याचे वडे बनवता येतील इथपर्यंत घट्टसर आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे। आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच वडे तळायचे आहे। तर इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपण इथे छोटे छोटे वडे तळून घेणार आहोत। आता वड्याचा आकार आपण कमी जास्त ठेवू शकतो, पण आपण मोठ्या आकारात जर वडे तळले तर ते आतून कच्चेच राहण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे छोट्या छोट्या आकारात भज्यांसारखे वडे तळून घेत आहोत। बऱ्याच जणांना वाटतं की यात वडे टाकले की ते चिकटतात, तर त्याला एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे आपण तेल घेतल्यानंतर ते व्यवस्थित तापू देत नाही। तर इथे आपल्याला एकदा तेल घेतल्यावर कडक तापून घ्यायचं आहे आणि मगच वडे तळायला घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही। तर अशा प्रकारे आपल्याला हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे। तर तुम्ही पाहू शकता याचा रंग छान लालसर झालेला आहे आणि हे दोन्ही बाजूने व्यवस्थित लालसर होऊ द्यायचे आहे आणि मग ते काढून घ्यायचे आहे। तर अशा प्रकारे आपले मुगाचे वडे इथे तयार झालेले आहे। तर हे वडे अतिशय पौष्टिक असतात आणि दिसायला इतके छान झालेले आहे आणि त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, आलं याचा वासही इतका सुंदर दरवळतोय। तर असे हे वडे कुरकुरीत झालेले आहे, छान तळलेले आहे, याला छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि यात आपण कोथिंबीर जी ॲड केलेली आहे त्याच्यामुळे ते कोथिंबीरचे छान हिरवा कलरचे पानही आपल्याला दिसत आहे आणि हे अतिशय खुसखुशीत झालेले आहे, छान वास दरवळतोय। तर असे हे क्रिस्पी गरमागरम वडे पाहता क्षणीच खाऊ वाटत आहे आणि सोबतच थंडगार दही आहे। तर चला तर मग आपण लगेचच सर्व करूया। दही आपण इथे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, ते मी इथे घेते थंडगार दही, ते मी 2 ग्लासमध्ये सर्व करते आणि त्यानंतर या दह्यामध्ये आपण वरून मुगाचे वडे टाकणार आहोत। आता हे मुगाचे वडे आपण नुसते देखील खाऊ शकतो, तर गरमागरम तुम्ही तसेही खाऊ शकता, पण ह्या दह्यासोबत जर तुम्ही एकदा खाल्ले तर ते एवढे अफलातून लागतात की तुम्ही प्रत्येक वेळेस असंच दही बनवाल। चला तर मग येथे तयार आहे गरमागरम क्रिस्पी गोल्डन असे मुगवडे आणि सोबतच थंडगार चटपटीत मसाला दही। तर हे मसाला दही तुम्ही एकदा बनवलं तर मला खात्री आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही मुगवड्यासोबत हे मसाला दहीच बनवाल। तर इतकं हे भन्नाट आहे। तर अशा प्रकारे इथे आपले मुगवडे आणि चटपटीत असं मसाला दही तयार आहे। तर असे हे गरमागरम क्रिस्पी वडे आणि थंडगार मसाला दही यांचं कॉम्बिनेशन मस्तच। तर नेहमीच्या वड्यांपेक्षा ही हटके अशी रेसिपी एकदा ट्राय कराच।